15वे गोवा मराठी फिल्म फेस्टिवल हे गोंयांत चालू आसा आनी हांगासर वेगवेगळी जी मराठी फिल्मां आसा ती लोकांक पळोवपाक मेळटा. तितूंतलेच एक मुवी अशें जे मुवीचें नांव जावन आसा दुकान. दुकान हे मुवी हाजो विशय एक खूब असो डीप असो विशय आसा जो युजली आमी उलयनात ज्या विशया बद्दल ते अशें दुकान मुवी आसा आनी ताजे कास्ट मेन रोल जो आसा पार्थ भालेराव हांणी काला ते आमचे वांगडाच आसात. पार्थ, तुझा हा मूवी आज स्क्रीनिंग झाला. जसं आम्ही म्हणतो की दुकान जो फिल्म आहे त्याचा जो विषय आहे आपण युजली नाही बोलत या विषयावर, पण त्या विषयावर एक फिल्म झालं आहे. लोक एकदम मोठ्या प्रमाणे ते बघतायत. तुझा एक मेन रोल आहे त्या मूवीमध्ये. कसं काय वाटतंय जेव्हा हा मूवी लोकांसमोर येतोय, स्क्रीनिंग होते त्याचा गोवा मराठी फिल्म फेस्टिवलला? तुम्ही म्हटलं तसं की खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि तो लिहिला आणि डिरेक्ट केला गजेंद्र सरांनी. त्यांचं लिखाण हे खूपच फारच भारी लिखाण आहे त्यांचं आणि दिग्दर्शन अर्थातच म्हणजे. सो त्यांनी तो लिहिला, त्यांनी तो त्याच्यावर संस्करण केलं म्हणून तो चांगला सिनेमा बनला असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. कारण तो तुम्ही म्हटला तसं सेन्सिटिव्ह विषय इतका ऑन द वर्ज सांभाळणं हे त्यांनाच जमू शकतं. सो आम्ही त्यांचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत होतो, एवढंच करत होतो. सो मला पण असं काम करायला खूप आवडतं. त्याच्यामध्ये चॅलेंज आहे काहीतरी आणि ह्या सिनेमाच्या माध्यमातून ते करायला मिळालं. मोठ्या-मोठ्या कलाकारांबरोबर दिग्गज दिग्दर्शकांबरोबर काम करायला मिळालं. सो माझ्यासाठी हा खूप असा एक लर्निंग एक्सपिरियन्स होता. युजली काय आहे कॉमेडी मूव्हीज म्हटलं तर आपण एक्सपेरिमेंट करू शकतो काही पण. कॉमेडी, टायमिंग वगैरे आणि असे जेव्हा सीरियस मूव्ही असतात, त्यावेळेला मनात कसं काय हे असतं तुम्हाला? कारण कॉमेडीमध्ये तुमचा टायमिंग चांगला आहे. तुम्ही एक्सपेरिमेंट पण करू शकता. पण हा विषय जसा म्हटला, की एकदम सीरियस असा विषय आहे जो युजुअली आम्ही नाही बोलत. तिथे ॲक्टिंग करत असताना तुमच्या मनात काय अशी भावना होती जाऊन तुम्ही कशा तऱ्हेने तो इम्प्रूव्हाइज केले आपली ॲक्टिंग? मला खरं तर अशा सिनेमांमध्ये ॲक्टिंग करायला जास्त आवडतं. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जेव्हा कॉमेडी फिल्म्स किंवा कॉमेडी रोल करता तेव्हा तुम्ही लिमिटेड आहात त्या कॉमेडीपर्यंत किंवा तुम्ही बांधील आहात लोकांना हसवण्यासाठी. पण इथे तुम्हाला माणूस म्हणून फक्त प्रेझेंट व्हायचं स्क्रीनवर आणि मला वाटतं ते खूप अवघड असतं की जेव्हा तुम्हाला तुमच्यासमोर कुठल्या डिफेन्स मेकॅनिझम किंवा ढाल नाही आहे कुठली आणि तुम्हाला फक्त माणसं जशी जगतात आयुष्यात तसं तुम्हाला जगायचं एक वेगळा माणूस म्हणून. आणि आपल्या साध्या जगण्यामध्ये खूप छोटे-छोटे नुआन्सेस असतात, ज्याने आपलं माणूस पण तयार होतं. तर ते आयडेंटिफाय करायला मिळतात अशा रोल्सच्या, अशा फिल्म्सच्या माध्यमातून आणि ते एक्सरसाइज पण करायला मिळतात. सो त्यामुळे खरं तर मला आवडतं असे साधे आणि थोडे असे माणूस जास्त असलेले रोल करायला. तुमची छवी बदललेत काय हा मूव्ही केल्यानंतर? कारण तुमच्याकडे बघण्याचा लोकांचा पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळा होता आधी. हां. हे जेव्हा तुम्ही फिल्म केलं तेव्हा लोकांचा पॉइंट ऑफ व्ह्यू बदलला आहे की कसं काय? अजून तर माहीत नाही कारण अजून हा जितक्या लोकांपर्यंत माझे बॉईज किंवा डिस्को सनई हे सिनेमे पोहोचलेत, तर तितक्या लोकांपर्यंत अजून हा सिनेमा पोहोचायचा आहे. पण होपफुली हा तेवढा पोहोचेल. हा मी खूप पूर्वी शूट केला होता आणि असे अजून बरेच फिल्म्स आहेत की ज्याच्यामध्ये मी कॉमेडी व्यतिरिक्त काम केलं आहे. पण ते दुर्दैवाने ते खूप उशिरा रिलीज झालेत किंवा काही रिलीजच नाही झालेत. तर माझा खरं तर प्रयत्न नाही आहे माझ्याबद्दलचं मत कोणाचं बदलावं किंवा असं काही. मला जे काम करायला आवडतं ते मी करत राहतो. त्यातलं जे जेव्हा बाहेर यायचं तेव्हा ते तसं येत राहतं. पण तसं जर झालं लोकांना वेगळ्या छटा बघायला मिळेल तर चांगलंच आहे. हं. लोकांना काय सांगणार जे तुम्हाला आज आमच्या माध्यमातून बघतात ह्या फिल्मबद्दल जेव्हा तुम्ही त्यांना जे आवाहन करणार की हे फिल्म बघावं, त्यांना तुम्ही काय सांगाल? गजेंद्र सरांचा 50वा सिनेमा आहे दुकान हा आणि हा सिनेमा आम्ही 8 दिवसांमध्ये विथ सॉन्ग्स शूट केला होता आणि स्टील एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये करूनसुद्धा तुम्हाला सिनेमाचा एक्सपिरियन्स पूर्ण मिळतो. सो हा एक्सपिरियन्स घेण्यासाठी आणि जसं दादा म्हणले तसं की एक सेन्सिटिव्ह विषय ज्याच्यावरती आपण बोलणं टाळतो, पण तो किती डीप रूटेड असू शकतो आपल्या सगळ्यांमध्ये, हे जाणून घेण्यासाठी दुकान हा सिनेमा नक्की बघा. धन्यवाद. थँक यू.